बंद करते थे ते स्टॉप करते थे ना रूप
Naniya
तुम्ही खाली बसू शकता थोडं. नाही नाही म्हणजे काय बोललंय थोडंसं बसत उभं राहा बसत असताना वैष्णवा संगति वैष्णवा वैष्णवा वैष्णवा
जमलं चालू आहे ना. बघे गुरुजी सगळेच लाईक मोबाईल इकडे दिशेनं माणसं नीट बंद पडली कृष्णारी भाऊ बाहेर अनंत गुरुजी भी लाईव्ह येतो. इथं जर म्हणलं तो ऐक ना इथं म्हणलं मग बारीक वेळी चित्र आलं चालते याच्यात क्लिअर दिसते मग बाकीचे सर्व आहे आपल्या मोबाईलवर जे चालते सगळ्यावर दिसणार असं बारीक वेळी आलं चालते हे बोलायचं मला पाठी पुन्हा जरा वर करा पाठी खाई मोबाईल आवाज बारीक कारण या माईकचा उपयोग माईक आहे ना याचा उपयोग येतो मग आपल्याला इथे जाणून नाही करतो. त्याचा आवाज कमी करा मला लगेच त्यात मोबाईलचा आवाज कमी करा फुल नाहीतर ते रिफ्लेक्शन टिबल चौबल होईल तुमचे. बस Oh
सुट्ट्या मारायला मग थोडंसं नॉर्मल. कार्यक्रमाच्या शेवटी भैरवीने या भजनाची सांगता करतो. पुरुष भगे गुरुजींनी आम्हाला या भजनाची संधी दिल्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. या ठिकाणी बरेचसे श्रोते मंडळी सुद्धा उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद देतो. फेसबुक पेजच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी ही सेवा ऐकली त्यांनाही धन्यवाद देतो. सरते शेवटी सर्व कार्यक्रमाची भैरवी सादर करतो आणि आपली रजा घेतो.
समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय।